हे गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल मराठी व्लॉगर कांचनवर. तर गाईज, भावासोबत जात आहे हेअर कट करायला आणि तुम्ही खूप जणांनी रिक्वेस्ट केली होती की दी हेअर कट कर. तर मी विचार केला चला थोडेच का होईना खालून कापून घेते आणि जे स्प्लिटेन्स वगैरे असतात ते पण निघून जाणार आणि नंतर मग मला एक छानसा लुक पण मिळून जाणार. तर खूप दिवस झाले केस कापलेले नव्हते म्हणून इथे केस कापायला आले होते आणि परत आले लॅक्मे सलोनमध्ये, जिथे भैयाच कापून देणार आहे, सुनील भैयाच मला. तर इथे आलेली आहे आणि इथे पहिल्यांदा हेअर वॉश झाल्यानंतर माझे हेअरकट होणार आहे आणि जास्त हेअरकट नाही करणार आहे मी, म्हणजे लेंथ कमी नाही करणार आहे कारण लेंथ वाढवायसाठी खूप मेहनत लागते यार. तर लेंथ नाही कमी करणार आहे, फक्त खालून थोडे कापणार आहे आणि फ्रंट लुक छानसा द्यायला लावणार आहे भैयांना. तर इथे फ्रंट लुक देणं सुरू होतं भैयाचं. बस फ्रंट लुक दिलं आणि खालून छोटे कापले आणि नंतर मग मी निघून आले आणि मला जायचं आहे आज बाहेर पण, म्हणजे बाहेरगावी जायचं आहे. तर त्यासाठीच मी हेअरकट करायला आले होते आणि हो, घरी जाते. घरी गेल्यानंतर पॅकिंगसुद्धा व्हायची राहिलेली आहे. रात्रीला करणार होती पॅकिंग. रात्रीला बाकीच्या कामांमध्येच वेळ असा निघून गेला ना, की रात्रीला करायची इच्छा नाही झाली. मी म्हटलं काय पॅकिंग करायची आहे, 2-4 दिवसाचं काम आहे आणि पॅकिंग करायची जास्त राहणार आहे, म्हणून मग मी वेळेवरच पॅकिंग करायचा विचार केला होता. म्हणून आता घरी गेल्यानंतर पहिल्यांदा पॅकिंग करायला लागणार आहे आणि सर्व आठवणींनी घ्यायचं आहे आणि भरायचं आहे बॅगमध्ये. नंतर मग काय तिथे गेल्यानंतर मग असं होतं की हे नाही घेतलं, ते नाही घेतलं आणि चला मग गाईज इथे माझा हेअरकट झालेला आहे आणि फ्रंट लूक पण दिलेला आहे छानसा असा. आणि तसे पण मला जास्त कापायचे नव्हते, थोडेच कापलेले आहेत आणि तसा पण स्ट्रेट हेअरमध्ये दुसरा कोणता लूक दिला जात नाही, लेअर कटच केली जाते, म्हणून अशाच प्रकारे केली कट. आणि कशी वाटत आहे कमेंट करून नक्की सांगाल मला. चला तर गाईज, पॅकिंग झालेली आहे पूर्ण, आता निघणारच आहोत. पण त्याआधी तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. थांबा 2 मिनिट. गाईज, सर्व पॅकिंग झाली होती, निघायलाच लागली होती, तर माझा पिरियड आला. नेहमी माझ्यासोबत असंच होतं. मागच्या वेळेला पण आम्ही जेव्हा फिरायला गेलो होतो त्यावेळेला पण असंच, आता पण असंच, नेहमी असंच होतं. बट आधीसारखं मला आता टेन्शन राहिलेलं नाहीये की जर पिरियडमध्ये आला तर आपल्याला चेंज करायला मिळेल का, आपला पॅड लीक तर नाही होणार ना, आपल्याला डाग वगैरे तर नाही लागणार ना. हे माझं टेन्शन सर्व संपलेलं आहे, कारण मी जे सध्या पॅड्स वापरत आहे ना ते लीक होत नाही गाईज आणि पिरियडमध्ये स्ट्रेन वगैरे लागण्याचं टेन्शन नाही आहे. ते ट्रॅव्हल फ्रेंडली तर आहेतच, सोबत ते अफोर्डेबल सुद्धा आहेत. गाईज, मी जे पॅड बद्दल सांगत आहे ना ते आहेत हे कार्मेसीचे पॅड्स. सर्वात आधी तुम्हाला सांगते की कार्मेसी काय आहे. कार्मेसी हे असं ब्रँड आहे जे महिलांचे पिरियड्स आणि इंटिमेट रिलेटेड प्रोडक्ट्स बनवतात आणि या ब्रँडची एक गोष्ट मला खूप जास्त आवडते, हे महिलांच्या सेफ्टी आणि कम्फर्टचा विचार करूनच प्रोडक्ट बनवतात. गाईज मला हे पॅड्स खूप जास्त आवडतात. का बरं? त्याचं रिझन आहे. रिझन एक नाही, खूप सारे रिझन्स आहेत. सर्वात आधी तर तुम्हाला हे पॅक ओपन करून दाखवते. हे पॅक तुम्ही ओपन केल्यानंतर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये 2 कलर्स तुम्हाला दिसत असेल, ते तुम्हाला नंतर सांगेल. पण सर्वात आधी तुम्हाला सांगते की हे जे पॅड्स आहेत हे अशा एका डिस्पोजेबल बॅगमध्ये रिसिव्ह होतात आपल्याला आणि एका पॅकमध्ये तुम्हाला 10 पॅड्स रिसिव्ह होतात. तर तुम्ही बघू शकता हे जे पॅक आहेत हे ओपन केल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये जे पॅड मिळतं ना ते खूप जास्त चांगलं आणि खूप जास्त सॉफ्ट मिळते. अशा प्रकारचे तुम्हाला पॅड्स मिळतात याच्यामध्ये आणि आपण याला ओपन करूया. ओपन केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे किती जास्त लांब आहे. एवढे लांब पॅड्स तुम्हाला कोणत्याच कंपनीमध्ये मिळणार नाही. आणि नंतर सांगते, याला ओपन केल्यानंतर हे जे पॅड्स आहेत ना गाईज हे खूप जास्त सॉफ्ट आहे. याची जी वरची लेअर आहे ना ही खूप जास्त सॉफ्ट आहे. गाईज, या पॅडची वरची लेअर म्हणजे जी टॉप लेअर आहे ना ती कॉर्न फायबरनी बनलेली आहे, म्हणून हे जे पॅड्स आहेत हे खूप जास्त सॉफ्ट आहेत. याने तुमच्या स्किनला कोणतंच इरिटेशन होणार नाहीये, रॅशेस होणार नाहीयेत, 100% रॅश फ्री आहे. आणि गाईज, हे जे पॅड्स आहेत ना कार्मेसीचे हे गायनेकोलॉजिस्ट सर्टिफाईड आहेत. ते पण सांगतात की हे 100% रॅश फ्री आहेत. आता आपण याची मागची साईड बघूया, जशी की याची बॅकशीट. याची बॅकशीट जी आहे ही ब्रिदेबल मटेरियल पासून बनलेली आहे. याने तुम्हाला कोणताच ओलेपणा वगैरे जाणवत नाही. विचार करा, जर तुम्हाला ओलेपणा नाही जाणवला तर तुम्ही पिरियडमध्ये सुद्धा किती कम्फर्टेबल राहाल. तर तसंच आता माझ्यासोबत होत आहे. केव्हा पिरियड्स येऊन जातात ना माहित पण नाही पडत या पॅड्समुळे. आणि हे जे पॅड्स आहेत ना गाईज 3 साइजेसमध्ये अवेलेबल आहे. जसं की तुम्ही आता बघू शकता हे जे पॅड आहे हे एक्सेल साईजचं पॅड आहे. नंतर याच बॉक्समध्ये तुम्हाला एल साईजचं पण पॅड मिळणार आहे, जसं की तुम्ही इथे बघू शकता एल साईजचं पॅड. आणि नंतर हा जो दुसरा बॉक्स आहे त्याच्यामध्ये मिळणार आहे तुम्हाला डबल एक्सेल साईज. आता तुम्ही बघू शकता इथे कलरमुळेच माहिती पडणार तुम्हाला. इथे हे लाईट कलर आहे म्हणजे लार्ज कलर आणि थोडा डार्क आहे त्यापेक्षा म्हणजे एक्सेल आहे आणि थोडा जास्त डार्क आहे म्हणजे हे डबल एक्सेल आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं हे 3 साईजेसमध्ये अवेलेबल आहे. तर ही जी लार्ज साईज आहे ही मीडियम टू रेग्युलर फ्लोसाठी आहे आणि एक्सेल साईज जी आहे ती नाईटसाठी किंवा हेवी फ्लोसाठी आहे. आणि डबल एक्सेल जी साईज आहे ना
ती एक्स्ट्रा हेवी फ्लोसाठी आहे. गाईज या साईजेसचा फायदा असा होतो की जसं की तुम्ही आता बघा की पहिल्या आणि दुसऱ्या दिवशीला खूप जास्त फ्लो असतो, त्यावेळेला तुम्ही डबल एक्सेल साईज वापरू शकता. आणि जर तिसऱ्या आणि चौथ्या दिवशीला कमी फ्लो असतो तेव्हा तुम्ही लार्ज साईज वापरू शकता. आणि जेव्हा तुम्हाला नाईटला वापरायचं असेल तेव्हा तुम्ही एक्सेल साईज वापरू शकता. तर या साईजेसचा हा फायदा आहे. म्हणजे तुमच्या पिरियडच्या फ्लोनुसार तुम्ही हे जे पॅड्स आहेत ते यूज करू शकता. आणि गाईज हे डर्माटॉलॉजिकली टेस्टेड सुद्धा आहेत, तर त्यामुळे टेन्शन घेण्याची काहीच गरज नाहीये. आणि या बॅगचा हा फायदा होतो, ही डिस्पोजेबल बॅग दिलेली आहे. बाकीच्या बॅग्समध्ये तुम्हाला डिस्पोजेबल बॅग मिळणार नाहीये. तर जर तुम्ही ट्रॅव्हल करत असाल किंवा केव्हा पण तुम्हाला जर यूज करायचं असेल, कुठे घेऊन जायचं असेल, तर तुम्ही इझिली ही पर्समध्ये टाकू शकता आणि घेऊन जाऊ शकता. म्हणजे तुम्हाला बाहेरून माहित पण नाही होणार की तुम्ही पॅड वगैरे सोबत ठेवलेला आहे. जेव्हा पण तुम्हाला यूज करायचं असेल गाईज, याच्यामधलं पॅड काढा, यूज करा. आणि जे तुम्ही पॅड घेतलेलं आहे तेव्हा ते पॅड फेकण्याचं पण टेन्शन नाहीये, याच्यामध्येच टाका आणि फेकून द्या. बाकीच्या पॅड्समध्ये काय होतं की तुम्हाला पॉलिथिन शोधायची गरज पडते किंवा न्यूजपेपर शोधायची गरज पडते. या पॅडमध्ये असं काहीच नाही होत, तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही या पॅडमध्ये. जर गाईज तुम्हाला पण हे कार्मेसीचे पॅड्स आवडले असतील आणि विकत घ्यायचे असतील तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. आणि तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे गाईज, कार्मेसीच्या वेबसाईटवर सुरू आहे खूप छान डिस्काउंट. आणि त्यावर पण तुम्ही जर माझा कुपन कोड यूज केला कांचन12 तर त्याने तुम्हाला एक्स्ट्रा 10% ऑफ मिळणार आहे कार्मेसीच्या वेबसाईटवर. आणि हे अमेझॉनवर पण अवेलेबल आहे, अमेझॉनवर पण तुम्हाला मिळून जातील हे पॅड. पण जर तुम्हाला डिस्काउंट पाहिजे असेल तर कार्मेसीच्या वेबसाईटवर जा आणि तिथे माझा कुपन कोड यूज करा. आणि हो, कुपन कोड फक्त कार्मेसीच्या पॅडवर अप्लाय होणार नाहीये, सर्व प्रोडक्ट्सवर अप्लाय होणार आहे. म्हणजे तुम्ही कार्मेसीच्या वेबसाईटवरून कोणते पण प्रोडक्ट घ्याल ना कार्मेसीचे विकत, तर तुम्ही त्यावर माझा कुपन कोड यूज करा, म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा 10% ऑफ मिळणार आहे. गाईज एक वेळ हे पॅड वापरून बघा, तुम्हाला खरंच खूप जास्त आवडतील, माझी ही गॅरंटी आहे. आणि जेव्हा पण तुम्ही हे पॅड्स वापरायला सुरुवात कराल ना, दुसरं पॅड बद्दल विचार पण नाही कराल, म्हणजे विसरून जाल दुसरं पॅड्स वापरायला. चल बाय अद्विक, बाय बाय बाय. चला फायनली निघालो आहोत घरून. ॲक्च्युली खूप घाईघाई झाली घरून निघताना, कारण पॅकिंग पण करावी लागली मला आणि सर्व गोष्टी सर्व करता करता खूप लेट झाला. आणि आमची जी ट्रॅव्हल्स होती ना ती निघणार होती 4 वाजताची आणि आम्ही 3:45ला घरून निघालो होतो. तर थोडं म्हणजे लेटच झालं होतं, पण काही हरकत नाही. म्हणजे काय होतं की त्या सांगतात तो टाईम, बट 10 मिनिट देतात आला अजूनपर्यंत. बट त्यांनी कॉल केलं पोचल्यानंतर मग नंतर कळलं की नाही, अजून पॅसेंजर यायचे राहिलेले आहेत. तर बस इथे आमची ट्रॅव्हल्स आलेली आहे, बस ट्रॅव्हल्समध्ये बसणार आहोत. ॲक्च्युली ही पण आलेले आहेत सोबत, ही आहेत विवेक आहे आणि दीपाली आहे सोबत. बस वैभव आलेला आहे आम्हाला सोडायला. वैभव कार घेऊन निघून जाणार आणि आम्ही 4 जण जाणार आहोत. आणि कुठे जात आहोत काय आहे तर ते तुम्हाला नंतरच कळेल, नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला मिळणारच आहे कुठे कुठे चाललो आहो आम्ही. आणि खूप छान छान ब्लॉग्स येणार आहेत गाईज तुमच्यासाठी. आणि गाईज भावाची एंगेजमेंट पण आहे, तर त्याला पण जायचं आहे. तर ते जे ब्लॉग्स आहेत ते पण तुम्हाला बघायला मिळतीलच समोर. हो बुलबुल चलले बोर चलले आम्ही बोर चललो. कुठे कुठे चलो पण कुठे चाललो फिरायला? फिरायला लहान लेकरांना सांगत नसतात. तू कुठे दिसला नाही, तू मला दिसत नाहीये. तू दिसत नाही. दे रे 5 रुपये दे रे त्याला. 5 रुपये दे त्याला. त्याला 5 रुपये देऊ का? 5 रुपये 5 रुपये पाहिजे का? 1 रुपये चालेल? 10 रुपये 1 रुपये. मग बस झाले. मग का बिर्याणी पाहिजे लहान लेकरांना. बिर्याणी? हे छोटस बाळ बिर्याणी का तुझ्या? आजच्या तेलानं फोटोग्राफर बनले. आजच्या तेलानं बाय बाय. काळजी घे रे.
हा तिथे जाऊ ना. हा इथेच बसू. इथे एका जागेवर थांबली होती गाडी. ॲक्च्युली आम्हाला भूक खूप जोरात लागली होती. म्हणजे यांना खूप जोरात भूक लागली होती, बट जसं म्हणाल तसं जेवण नाही मिळालं इथे. ॲक्च्युली आम्हाला वाटलं होतं की चांगलं जेवण मिळेल आणि आम्ही व्यवस्थित जेवण करणार. बट इथे जेव्हा ऑर्डर दिली ना, पहिल्यांदा दाल फ्राय आणि ही ऑर्डर दिली होती, काय म्हणतात त्याला, पालक पनीर ऑर्डर दिलं होतं. बट ते तसंच राहिलं. कोणीच जेवलं नाही व्यवस्थित. टेस्टच बिलकुल व्यवस्थित नव्हती आणि तुम्ही चेहरे बघू शकता, बिलकुलच चांगलं वाटत नव्हतं जेवायला. बट कसं तरी एखादी पोळी खाल्ली, सर्वांनी एक एक पोळी घेतली आणि नंतर मग ते सर्व तसेच भाज्या ठेवून दिल्या दोनच्या दोन्ही. कारण ना डाळीला टेस्ट होती, ना पालक पनीरला टेस्ट होती आणि पोळ्या तुम्ही बघितल्याच पहिल्यांदा मी कशा तोडल्या हाताने. तर पोळ्या पण खूप जास्त अशा कडक होत्या, वेगळ्याच होत्या पोळ्या पण. आणि तंदुरी विचारली तर तंदुरी पण नव्हती. तर गाईज काहीच जेवण व्यवस्थित नाही झालं आणि इथे आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या डेस्टिनेशनला. तर चला मग गाईज, आता पोहोचलो तर आहोत आणि नंतर मग जे पण होणार आहे समोर, तर ते तुम्हाला नंतर नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला मिळेलच की आम्ही कुठे आलेलो आहोत, कसं काय फिरायला निघालो, काय झालं. आणि हो चला मग या ब्लॉगला इथेच एंड करते आणि भेटते तुम्हाला नवीन छानशा ब्लॉगमध्ये. आय होप तुम्हाला हा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्या बाजूला जो बेल आयकॉन येणार त्याला ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि तुम्ही सर्वात आधी त्याला बघू शकाल. आणि हो, इन्स्टाचा लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार गाईज. डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. चला तर मग मी भेटते माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. टिल देन बाय बाय, टेक केअर अँड लव्ह यू ऑल. बाय गाईज.